सदाशिवसमारंभा शंकराचार्यमध्यमा अस्मदाचार्यपर्यन्ता स्मर्या गुरुपरंपरा श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करल्लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु रूपे मला वाटते अंतरी वावसावे तुझ्या दास बोधास्त्वा बोधवावे अपत्या परिपाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा हे सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव। मेकिंग इट बिग कल झाले कना। आता मी पहिले हात धुवून सुरू करूया नित्याच रिवाजाप्रमाणे की मनाचे श्लोक हे महत्वाचे असते। आमकां मस्त फीडबॅक मेळटा असो मनाचे श्लोक गरज असते हो एक असता आणि सुद्दां थोडे फीडबॅक आयले की आणि हे श्रोत्याला आठवण आयिल्ली मी की आम्ही श्रोत्यांतूच परमेश्वर बसला समर्थ तांतू बसले त्यानिमित्त आम्ही आजीची के विंगड रूपाने करून पळयता की आता पहिलं मी हे घेऊया। महाभक्त प्रल्हाद हा कष्ट विला म्हणून तया कारणे सिंह झाला नये जाळ विशाळ सन्निध कोणी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। जय जय रघुवीर समर्थ। आता हांतू नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी हे दशक एक असं तरी तांतू सगळे हाचे वर्णन केल्या तांतू चांगली आणि देवान खंच खंच अवतार तांचे खातीर घेतले हांचे वर्णन केले। आता गैरपंथा अधि कारणे जाहला मच्छवेगी धरी कूर्म रूपे धरा पृष्ठभागी जना रक्षणा कारणे नीच योनी म्हळ्यार रांडुक्कर झालं नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी। आता नंतर मत्स्य कूर्म आणि वराह जायना पडे कोणाक अवतारू नरसिंह अवतार पकल खातीर जालो तर हांग समर्थ म्हणटा ती महाभक्त प्रल्हाद हा कष्ट विला। आता प्रल्हाद म्हळ्यार आल्हाद म्हळ्यार खुशीची एक नमुन्याची बरे दिसते प्रल्हाद म्हळ्यार
प्रकर्षेण आल्हाद इतके प्रल्हाद तो खुशीची ताक पळयलेली कल्ल्याक तशी खुशी तरी तो कायम भक्त आथागल उद्भव खंय जालो खंयची कुळान जन्म घेतलो ताणे हिरण्याक्षाक कशी मारले ते वाईट बोर जावन ते आमी पळयले आता ह्या प्रल्हादाक हे तो देवाने सांगले की एक भक्ताक आपण या राक्षस कुळांतूच जन्मा घालता म्हळ्यार कळ्ळें जाता की देवी हांतू सुद्दां आमगेले देवी हांतस की तांचे सांगलें इत्थम यदा यदा बाधा दानवोत्था भविष्यति तदा तदा अवतीर्याहम करिष्यामि अरिसंशय हे सांगिल तावळी त्या राक्षसांनी म्हणलें आम्ही कलियुगान प्रति एकड्या कलमांत वचून बसतात तुम्ही कोणकोणा मारतली तेव्हा तू कोणकोणा मारतलो देवी तू खंयचे राक्षसांक मार सगळेच राक्षस असतले त्यावेळी तीन सांगले आपण त्या काळांतून गरज पळून समाजाची आवश्यकता पळून आपण नामावतार घेतला त्या नामावतारा सुरुवात हांग प्रल्हादानेच केली ताका संस्कार कशी जाले लोक म्हणतात चेडवांक बरे संस्कार दिमका ती आजी आज्यान दिमका ती आवसून दिमका ती उपजना पडली गर्भांतानूच तांकां संस्कार दिमका तावळी हे प्रल्हादाक कशी संस्कार दिले तागल कन्सीव जावचे पयले दोन ताजे संस्कार जाले नारदान ते कयाधू म्हळ्यार तागल आवसूक सांगले की तू राक्षस कुळांतले संतिगल भारी इच्छा आशिल्ली नारदागल शिष्य तुजी नारद मुनी गेली आणि नारद मुनी म्हळ्यार घोर भक्त भयंकर गोमटे म्हणून आमची गल्यान ते खेस तशी घोर भक्त तो अशी भक्त नाही तागल शिष्या ताने तिका नाम दिले तर तिने सांगले तू एक तान सांगले तू एकड़े ने देवाल नाव घेऊन उपयोग ना तुगल बामणाने घेऊ का बिकॉज अगल अंश त्या तुगल चरणांत असतस अयो तो बी तो कशी घेतलो आम्ही कलिपुणी आयडी करूया तर तो रानात वचून ध्यानाक बसतालो तो ध्यान करता हे राक्षस लोक पुऱ्या वाईट असतात तेवे ध्यान करतात फक्त ते कल्ले हे मेळो प्रपंचात सगळं प्रेयस मागचे खातीर ध्यान करतात देवा प्रसन्न कोण दिवचे आणि हेंचे मागचे जे मेळू शक्य ना मरण कोणाकय टाळच्या जायना पण तेंचे माग मरण नाका हेंचे मागून दिवचे असेल सगळे जाल्यार तो त्या दिवस वचून बसलो न्ही एक थंय पोपट झाडार बशील खंय आणि तो एक सकाळी तागेले एक दिवस रज असताली राज्यान तो वचून ध्याना बसतालो तावळी थंय एक पोपट वयर बशिल्लो आणि तो नारायण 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 म्हणटालो शुक तावळी हाक इतले डिस्टर्ब जावचे लागले तांकां आंबुडच्या पळयले तो काय वचन नाशिल्लो ती बॅग घालून तो घार आयलो घार येना पडे कयाधून विचार बायलेने की अरे तू कितीच जाल तर के तुका पुरे ध्यान जालशिवाय तू या ना आज कश तू बेगी आयलो ह्यो कल सांगचे सादो एक पोपट आपण बशील कड वयर बैसून झाडार बैसून नारायण नारायण म्हणटा म्हण कळ्ळें तावळी कल म्हणटा अगो नारायण नारायण म्हणटा मग शत्रुघ्न नाव नारायण नारायण म्हणटा तो अशी कोर न्हू अरे अशी काय जाल पोपटू आणि कल म्हणटा मनुष्यावरी कल म्हणटा परत नारायण नारायण अशी कोण खुबीने तिने 108 पंता नारायणा नाव तिगल तागल तोंडांतून वदयले आणि नंतर तांगल समागम जालो तावळे ते संस्कार त्या गर्भाचे तसे जाल्ले की नारायणा ताजे नंतर ती हागल्या ती एक मस्त काणी आसा ती जाल्यार त्या सगळं सांगते अगत्य ना आणि जरुरी पुरते सांगता की तिक कोणकी किडनॅप करून व्हरत आशिल्ली इंद्रदेवची तावळ नारदान म्हणले तू कोणा गल्या ही व्हरतस हा देवागल अंश तिगल पोटांत आस गर्भिणी असती देवाल अंश तिगल पोटांत तावळ विष्णूला वैर घेतले तू तावळ तांणी तिका सोड दिली तरी तिन्ने थंय राबचे तिगल ब्राह्मण खंय युद्धा वचुलिलो तावळ तीन एकडेने राबचे बरोबर नाही म्हणून नारद मुनी तिका थंय घेऊन वचले आणि तांणी सांगले आमगेल आश्रम आसा ती बायल ऋषी मुनी सगळे तांगेल बायल आसा ती तुगेल समज देखभाल करतली आणि थंय नित्य निरूपण तीन आयकले आणि हे नारायणागल नाम जे दिल्ले ते प्रल्हादाक तो प्रल्हाद नंतर जालो जाल्यार गर्भात आसतनाचे हे नाम ताका मेळ्ळे नारद मुनीले तांणी सम आयकले आणि हे आजकाल सुद्धा खबरे जाता
गर्भान चेरडू आसतन धोरनु आवसून ताजे बरे संस्कार केले, बरे विचार केले, बरे वाचन, बरे श्रवण अशी जर केले, भक्ती केली तर त्या गर्भाचे कसले संस्कार जातात. तशी तो प्रल्हाद जन्माला सतत सातत्याने 24/7 नाम नारायण नारायण नारायण. आणि हगल अट्टल शत्रू नारायण कल कोरका म्हण कळली. ताका स्कूलांत घाल्यार थंय पहिले प्रार्थना शिकयतात न्ही. ताका कोणती 2 टीचर आशिल्ले. तांणी सांग चलात प्रेयर करूया म्हण प्रेयर शीट एक मूर्ती आशिल्ली ताजेर एक धांपून दवरलेले आशिल्ले. आमी गणपती धांपून हाडटात ते प्राण प्रतिष्ठा करतात ते उगडतात. तशी इनॉगरेशन करतना रायाल चेडू आयल्या चुकूक म्हणा पडे ताका ते काढल्या मूर्ती कोणा गली हिरण्यकश्यप गलतय नारायणागल नाही. पहिले हाने रिवोल्ट केले ही नारायणागल मूर्ती नाही हांव म्हणच ना. आणि अशी करून ताका कडे कल शिकयले स्कुलांतून म्हणना पडे. तांणे पहिले भक्ती मार्गाचे हे तांणे सांगले तू कार थंय स्कुलां वचून कल्ले करता म्हणून श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम हे सगळे जे 9 पायरे होती ते प्रल्हादान सांगले. प्रल्हादाने आपण मात्र तरलं नाही. आपणाला सगळे फ्रेंड्स सांगते नामस्मरणाचं नाद लायलं, आपणाला गुरुंक लायलं आणि हाजी कोप येऊन तान भयंकर छळले. इतके छळले ताका मान घालता म्हणून नाना तरेच प्रयत्न केले जाल्यार परमेश्वर जाको राखे साईया मार सके ना कोई. तशी कोणे मारू शकनी जाल्यार शेवटी गल जाले अति जायना पडे. तान्ने विष्णून एक पण म्हणले हा कायम नारायण आस खंय तुका नारायण सगळीकडे भरला म्हणाल प्रल्हाद. सगळीकडे भरला होय काष्ट पाषाणान सगळ्यांत असो म्हण. तरी हांग इतली खांब बेसती ह्या वाड्यान तू राजवाड्यान तू ह्या खांबान तसवे होय ह्या खांबान तू येस होय हांगा येस अश कोर न्हू पळयता पण कशी खांबान थंग असल्यार भायर पडका ताणे म्हळ्यार की चॅलेंज करका आणि येऊन पळोवो म्हण. सांज जालेली तस वेळा ताणे लाथ मारली कळ्ळें. लाथ मारची तरी हिरण्यकश्यप हांते तो खांब फुटलो आणि तांथान जो सिंह भायर पडलो. अर्ध सिंहागल शरीर तोंड आणि सगळं सिंहागले हात आणि मुळाक देव म्हळ्यार नर तशी नरसिंह अर्ध नर आणि अर्ध पशु अशी तो जावन भायर पडलो. आणि तान्ने ताका धोर घेवन त्या वेळा सांज वेळ तान्ने सगळे कलकले मागून घेतले. त्या पुराय तान्ने ब्रह्मदेवाला हाल्या मागून घेतले की आपणाक अशी मृत्यू नाका सांजे नाका सकाळी नाका रात्री नाका अशें सगळे. तरी अगदी दिवे लागण्याची वेळी आणि घरा भायर नाका घरा भितर नाका शस्त्रां नाका अस्त्रां नाका मरण हा म्हणून तो म्हणाला पळे हांग्यो हा ते मेडेर बसला हे घरा भायर नाही भितर नाही मध्ये मेढेर आपण बसला आणि तू पाय्यार घेतल्या जमिनीत नाही आकाशात नाही मगल पाय्यार घेतल्या आणि हांव अस्त्रांनी मारना शस्त्रांनी मारना ही पळे नांगटे पळ मगली. तरी तागल तोंडात हे येना तो सुटून दिले तागल पोट पिंदून सगळे अंत भायर काढले आणि एक नमुन्यान तो सिंह म्हळ्यार गर्जन करतालो. सगळे पृथ्वी हाल्ली ताज्याने विष हेशे हा कोंडे ताल्ल्याक वचू धजना ती साक्षात लक्ष्मी सुद्धा भिल्ली. कोण भिनी फक्त प्रल्हाद. त्यामुळे तो महाभक्त तो स्वतः भक्त मात्र नाही त्याने अनेकांक भक्त केले आणि त्या कारणे सिंह झाला. आता हांगा आणि कल म्हळ्या आजकाल सुद्धा तशी परिस्थिती येता तरी समर्थांनी ताका नरसिंह झाला म्हणणी तो त्या वेळार सिंहावर कार्य केले शिकी तांकां पिंजून हे केले मान घालो. तर तशी जन समाजांतून समर्थांक हे सांगचेस की जेन्ना खंयच्याय समाजांतून सहनशक्तीचो स्तंभ एक उन्मत्त लोकांमिती एकदम फुटता तो स्तंभ फुटता सहनशक्ती आणि हे जायना इनफ म्हणून सांगून तो जो फुटता त्या वेळा त्या समाजांतून एखादो सिंह भायर पडता आणि तो भक्तांगल रक्षण करता. हे ताका सांगचेस. हे नुसते त्या काळा पुरते नाही आज सुद्धा तसले नरसिंह आसती आणि त्या हानी प्रल्हादान प्रार्थना करची तरी
तो नरसिंह एकदम शांत झालं आणि तो तागल पायी ताक घेतले त्याने नरसिंहाने आणि ताक सगळं हे केले आणि कल माग तर तांचं मगल बाप तू पहिले तू भक्त आंतरिकेने उद्धरता पण पाप राक्षसी आणि तू अवतार घेतील मी तागल संस्कार तशी झालेले त्यांनी ते तो तशी वागलं तरी ताका तुम्ही हे कर का कले सद्गती दिम का तो स्वतः खातीर जाण कसले मागून गेले जाल्यार राग सीमा चांगले राक्षस तू जर कसले कारणाने वाईट संस्कारान म्हणा कसले कारणाने जर कोणी तरी राक्षसी वृत्तीचा उपयोग करता म्हणून दिसता त्या वेळात सुद्धा अक्रूर ते मारची नाही जाल्यार तागल कलोपणी बंदोबस्त जाऊन तागल ताकाय मोक्ष मेळता हात ज्यांनी व्यवस्था करतात आणि हाचे उदाहरण म्हळ्यार बळीराजा मस्त अहंकार झालेलो वामन रूपांत येऊन त्यांनी ताका पाताळात घाल मात्र नाही तागल सगळे तागल द्वारपाल जाऊन तर त्या सिंहा लागी वचू शक्य नाशिल्ली जाल्यार प्रल्हाद वचुलो आणि नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी तो भक्ता तो इतलो भक्ताच अभिमानी असो की तो केन्नाय भक्तांगेल उपेक्ष करना फक्त आम्ही भक्त जाऊ का अशी म्हणना खऱ्या भावाने मनापासून कसले प्रार्थना शब्द सुद्धा ऐकत नात अशी सुद्धा आशील तावळ सुद्धा ताने जर देवा म्हण आपयले फक्त देवा म्हण आपयले तरी हे करता शिक्षा करता तांकां सोडयता बरे लोकांक बरे पण जावं म्हणून तांगेल सुद्धा बरें करता श्लोक कलसा म्हणून तया कारणे सिंह झाला नये जाळ विशाळ सन्नीर कोणी नुपेक्षी का देव भक्ता अभिमानी जय जय रघुवीर समर्थ दशक 6 वचवट्यांगल प्रश्न आणि वक्त्यागल उत्तर प्रश्न कशी असत पण का तेव्हा कल खातीर शोधन करता कल्या का तर आम्ही तागल घरांत राबतात तागल घर म्हळ्यार कल कोणी एके ग्रामी अथवा देसी राहणे आहे आपणासी न भेटता तेथल्या प्रभूसी सौख्य कैसे श्रीराम त्याच्यानंतर आम्ही खंयचे घरांत कोणा दुसऱ्या घरांत राबतात त्याचा मालक कोण ताल्ल्या तरी आम्ही दोस्ती करता नव्हे त्या गारी अशेच त्यामुळे कोण विचारले रे आमका कळतल देव सोदून दितलो देव म्हळ्यार कळले हे कशी कळता तरी आम्ही सांगल्या की पापासी गेला अबद्ध तो कैसे होईल सुबद्ध बद्धास भेटता बद्ध सिद्ध नव्हे की श्रीराम देहापासी गेला देही कोण देहाची मिजासींत असत की तसल्या तरी तो कैसे होईल विदेही कोण आत्मज्ञान स्वतः जाल्ल्या की कोण स्वतः देवाक ओळखल्या देवाक खऱ्या देवाक तरी ताक मात्र दुसरा त्याचा अनुग्रह घ्यावा सारा सार विचारे जीवा मोक्ष प्राप्त हो पहिलं समाज झालं इथे श्रीदास बोरे गुरु शिष्य संवादे
षष्ठ दशके देव शोधन नाम समास प्रथम. आता मस्त उपदेश करतात ब्रह्मपावन झाल्या रे. त्या उपदेश लक्षण खंची की ऐकणे नाना मताचे पेखणे कामानये सर्वत्र ब्रह्मज्ञाने वीण उपदेश तो म्हणो नये विशेषण जैसे भूस खाता नये धान्य वीण जैसे भूस खाऊ तशी ब्रह्म करता चालल्या कीच आम्ही वचका नाजरा करता नाना काबाड बडविले गोड घालतात कडबा ऑर्डर नाना काबाड बडविले ना तरी तक्रची घुसळलेले ताकच घालून कुतायत नेते त्या पिल्ली झालं नाना साली भक्षिल्या अथवा चोळीट्या चोखिल्या सार सांडून असार को कल करच्या मी तरी कशी मिळत तो विवेके मोकळा केला देहाती होता पावला मोक्षपद निर्गुण आत्मा पण तू कशी मिळून शिते सगळं तो उपदेश कशी मिळून आधी अध्यात्म श्रवण त्यापैकी करता मग सद्गुरुपाद सेवन पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे सेवयात उपदेक्षित ज्ञान तत्वदर्शिना तशी त्यामध्ये ब्रह्मची झाला संसार खेळ जय जय रघुवीर समर्थ संसारी पुंडावे चुकले तेव्हा भक्ता ऐक्य तेव्हा असं ओळखी संगे करून मराठा निकलचा सत्संग कर का मूळ अटकले सत्संग केल्यारी श्रवण भक्ती घडता. आता हांगा तिसरे समासन त्यांनी सांगल्या की माया म्हणा कल्ले माय खय थालायली मध्येची माय निर्माण कशी झाली मायो दोन निरूपण तशी जे खंडलेची नाही अखंड जे उदंडाहून उदंड जे गगनाहून वाढ वाढ म्हणणारी वाढ आणि सूक्ष्म व्यापक सूक्ष्म नासे ना जे येईना जायना परब्रह्म देश नियम जे चढेना ना ढळेना जे टुटेना ना फुटेना जे रसेना ना कथेना परब्रह्म ते श्रीराम अशी सगळे असल्यारी त्यांनी शेवटी श्रोत्याने विचारले तेथे माया कैसी झाली वाये झुळू कापा तुम्ही आप निपजले आप गुंतात आपापासून आकारले भूमंडळ पृथ्वी त्या उत्कांठ निर्माण झाले श्रीराम अशी सगळं ताजे नंतर जे बीज सगळे हे येत नाही अणु परमाणु बाहेर पडले त्यांचे परम्युटेशन कॉम्बिनेशन जाऊन ही सृष्टी निर्माण झाली आपासून उत्पत्ती जीव लेणो झाले की परंतु ब्रह्म संचले जैसे तैसे ब्रह्म कायम जशी ते विंगड काढूक जायना आमका थावनूची वचून आमचा जे उपभोग घेऊन का तशी आता हांग त्यांनी सांगल्या
आत्मनिवेदन पळे आपण कल्पिले मी पण शोधिता नुरे जाण मी पण गेलिया निर्गुण आत्मा स्वये. हे सगळे कोणा विण कळटा, कोणा वेलेन कळटा. मग सरिसा गेला भ्रम मी तूपणाचा. हा मीपणा गुटला. हाव म्हळ्यार देवाची ते तशी ना. हे कोणा भीती कळटा. मी पाहते ची परी कळे ना सद्गुरु विण. सद्गुरु विण कळनाच आहे कशी जाता म्हणून. तो सारासार अवघे शोधिले तो असार ते निघून गेले. पुढे सार ते उरले निर्गुण ब्रह्म. आता हांगा तिसऱ्या हांतुतांनी सांगल्या की ही तत्व सगळी कळली आपणाक. तुम्ही सांगले अशी तत्व झाली, हे झाले ते झाले. तत्वीतला म्हणे कोहम कोण झाले विवेक करना पण सारखंचे असारखंचे कळत नाही तुका. आज विचार करी, सत्संग करी. विवेक पाहता म्हणे सोहम. विवेक म्हणे योग्य विचार. आणि त्या योग्य विचारांत तू एकदा चिंतन मनन करून तूच राब मज्जित जा मन. तरी अनन्य होता अहम सोहम मावळली श्रीराम. तत्वी गुंतला म्हणे कोहम विवेक पाहता म्हणे सोहम अनन्य होता अहम सोहम मावळली श्रीराम. री संदेह आणि त्या शेवटी पाप श्रोत्यांना क्षम मागतात. कशी इतले हॉड साधू संत आणि आमच्याच लागेल क्षम कल्ल्या मागतात ते. तरी तुमक इतके सांगून सुद्धा तुमका संदेह वृत्ती भंग जाय ना. त्यामीत मग उरलेलेच उलोवका लागता, तुमका बोर करता लागता. तशी आता हांवें तेच करतस समर्थ मला तेच सांगून देतस परत परत परत. भल्यामुळे संदेह वृत्तीच वचना. संदेह वृत्ती ते न भंगे म्हणून शोधी क्षमा करावे. हा जे ऑकनचा समास तिसरा मायोद्भव निरूपण नाम कडे ब्रह्म निरूपण. ब्रह्म निरूपणांत ब्रह्मा गेले एज कितले आणि माये गेले कितले. मायेक भयंकर कितकी 43 लक्ष कलकी ते सगळे कलियुग आणि ते त्यांनी सगळं गणित मांडलंय. चतुर्युग सहस्राणि दिनमेकम पितामहम पितामह सहस्राणि विष्णोर घटिकम एवच. विष्णू गले 1 तास थे महाल हे म्हणे. आणि किती 43 लक्ष वर्ष जायना पडे त्या ब्रह्मागल 1 दिवस. आणि ब्रह्मागल असले सहस्र दिवस जायना पडे विष्णुगल 1 तास. विष्णुगल सहस्र तास जायना पडे शिवागले 1 क्षण थे पल. आणि शक्ती शिवाजी दुर्गा शक्ती महेश्वरा सहस्राणी पल जायना पडे शक्ती अर्धफलम भवे. तशी अशा अनंत शक्ती होती, अनंत रचना होती जाती तरी खंड अखंड खंडेना असती परब्रह्माची. मुख्य म्हणून अंकल सांगला इतके जरी तिगल तांगल आयुष्य असतं तरी ताका अंत अस कल्याण करत तांतू सतत बदल घडत असता. तो आमक दिसता आणि हांग आम्ही विवेक करका की कसले झाले ते केन्नाय जाऊ आपण त्याचा नाश जावचंच. आणि कल्ल्याचे नाश झाले तरी एक नाश जायना. कल्ले आत्ता त्यांनी सांगा यदृष्टम अल्पांती यदृष्टम तद नष्टम हे श्रुती म्हणत जाल्यारी. तरी जयासी झाले आत्मज्ञान ते आमक स्वप्नी उदंड देखील चित्री लिहिली सेना. त्यात कोण थोर कोण हे तुम्ही विचारिना आपुले ठाई. आता आंबेल्या हांतू 3 अवस्था असतात मनुष्यावले. एक स्वप्नावस्था, सुषुप्ती, स्वप्न सुषुप्ती आणि जागृती हे 3 महत्वाचे. आणि दुसरी चौथी तुर्या. तुर्य काय आमक अजूनही खय पडल्या की जाल्यार निदान आज आमकां जाणीवच नाही. सुषुप्ती म्हळ्यार न्हीद दणू झालो निदल की कले विचार करणार आराम नीट लागता. तुगल पायाचेर कशी आराम नीट पडता म्हणून आम्ही ती कितले आम्ही सान घाल कितले आराम न्हीद येता. सान चेडू कशी न्हिदता ती आवसूचेर भार घालून तशी आम्ही मनी वसे ते स्वप्नी दिसे. स्वप्न पळयतात. स्वप्न जे जे जागृतीन कोरू मेळणी ने
ताजी सगळ्यांची स्वप्न पळयतात तांणी केल्ले म्हणून वा वा कितले खुश म्हाका हें मेळ्ळें म्हाका प्रमोशन मेळ्ळें म्हाका आर्टिकल मेळ्ळें पगार वाडलो आनी म्हाका फ्लॅट बरो मेळ्ळो फ्लॅट राजवाडो मेळ्ळो गोमटी राणी मेळ्ळी सगळें तो पळयता जागी जाल की कल जाता कळता ताका हें स्वप्न ती म्हणून आता मेन खंयचे वरले आमगेल्या आयुश्यान जागृतीन तूं आमी नाना नमुन्यान वागतात सगळे लोक नाना नमुन्यान वागतात आयुष्यात ते कसले करचे ताज्यान इतलो मनशाक त्रास जाला स्वप्न आणि सुषुप्तीनपणे जागी जाल की वता कळता ते पट्टी म्हणून जाल्यार हें तशें मरसरी आमगे जे जागृतींतलें स्वप्न चालू असता ते फट्टी म्हणून आमकां पट्ट नाची त्यामुळे आम्ही स्वतः ते वागतं आमकां कळत नाही आम्हीच वागत असत आम्ही वी आर व्हेरी मच देअर त्यामुळे आमचा देह सुद्धा मायेच असं आणि जे आम्ही करत असत ते सगळे मायेचेच करत असत प्रेय असं हें घेतलें तें घेतलें तें घेतलें हें घेतलें करून वय की नाही आवळी ते कशी कळचें आमकां हे फट्टी म्हणून कशें कळचें ताचे खातीर एक दृश्टांत म्हळ्यार सिनेमा चालू आसा हाजेर पडद्याचेर तरी गांवांत आनी एक आंगणात मागशी लो चेड जमताली कले फंक्शन म्हणकी पोड पडद घालताली धवोची दोन्ही बाजूकय प्रेक्षक बसतात आणि तो सिनेमा प्रोजेक्टर थांब तो सिनेमा चालू जाता हे कोण गौजी हसतात रडतात खेळतात हे करतात गंमत पोट धोन धोन हसतात ती इतली इन्वॉल्व जातात ती आता टीव्हीचेर सुद्धा तशी जाता कितली सिरियल्स येतात ती आमकां दिसता ती माय त्रास दिता ती मगलीच माय अशी दिसच्या लागता म्हाका कशें पळय त्रास दिता म्हणून नाल्यार सुन्नेक हांव अरे वा अशी त्रास दिता आता हांव माय तरी मग सुन्ने कशी त्रास दिता असले संस्कार हे करतात जाल्यार तो टीव्ही खरें वे तें खरें न्हय ते सिरियल जाल्ले कितले टायम जालो त्यावेळी मध्ये मध्ये ऍड्स येतात ती मध्ये मध्ये आर्टिकल येता ते जाल्ले की क्लीन स्लेट क्लीन तशी आमी जागृतीन जे जे करतात आमी जन्म आयली आम्ही केन्ना पण मोर्चे असत मध्य आमकां जागृतीन सोप्पन चालू असत वय की नाही त्यावेळी तांचे कल करचे तर ते सुद्धा एक हेंची तर तांणी सांगल्या की हान तुतांनी तर हे सगळं फट्टी असत त्यामी ती अवघाची माईक विचार कैसे लहान कैसे थोर कोण होडू कोण सान सगळे पाहता जागृतीचा विचार कोण लहान कोण थोर झाला अवघाची विस्तार स्वप्न रचनेचा जागृतीतलेच हे स्वप्न असत अवघाची मायेक विचार कारण देहाची मायेन झाला त्यामी आमकां माये दोळ्यान आम्ही पळयता आमकां बरी दृष्टी नजर खंय मेळ्ळ्या आमकां सद्गुरू मेळ्ळ्या मात्र नजर मेळटा आणि सद्गुरू मेळ्ळे भितर आपोआप नजर मेळना तांणी सांगिल तशी तशी साधन करका लागता आणि मागीर कल करचें जो जन्मास येऊन गेला तो मी थोर म्हणताच मेला परी याचा विचार पाहिला पाहिजे श्रेष्ठी श्रीराम जयासी झाले आत्मज्ञान तेची थोर महाजन वेदशास्त्रे पुराण साधू संत बोलिले श्रीराम एवं सकळामध्ये थोर तो एकची परमेश्वर तयामध्ये हरिहर होती जाती त्या परब्रह्माने माय निर्माण केली शक्ती आणि ही कल्पनेन ठाण जाल्या त्यामुळे माय आहे ती माईकची माईक म्हळ्यार कल्ले खरे अस्तित्व ना ते उत्पत्ती झालेले यद दृष्टांतच नष्ट माया नष्ट केना पण जावचेच आणि त्या मायेन ठाण गुणमायेन तिने हरिहर ब्रह्मा विष्णू महेश केले तांकां विंगड नाव दिली सृष्टी केली सृष्टी पालन केले सगळं चल्ल्या जाल्यार हे नाश जावंक तो निर्गुण निराकार जेथे नाही उत्पत्ती विस्तार स्थानमानाचा विचार ऐलीकडे आता स्थानमान म्हळ्यार जाग आणि आकार परब्रह्म सगळीकडे एक लॅक भरलेलं असता ब्रह्मतत्व जाल्यार माय तशी न्ही जे जे उत्पन्न जाता हांग आशिल थंय असना थंय आशिल हांग असना हांगाच क्लायमेट अमेरिकेंत असना हांगाची वस्तू हो मोबाईल हांग दवरला तो वस्तू एकच पण हांग आणि थंय दोन कड आसूं शकना जाल्यार परब्रह्म असता म्हणून तांणी सांगलें तर कोणाक आम्ही शरण वचका वय की नाही ब्रह्म प्रळया वेगळे ब्रह्म नाव रूपा निराळे ब्रह्म कोणी एका काळे जैसे तैसे त्यामी ती तांणी सांगल्या करीती ब्रह्म निरूपण जाणती ब्रह्म संपूर्ण तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद
नाल्यारी कितकी जणांक सगळे शास्त्र पाठ असतात, सगळ्याचे निरूपण भोगमटे करतात जाल्यार तांकां आत्मज्ञान जाल्लेलं असतना. आता हांवय एक माईक मगल देह बुद्धी हगूर हगूर कमी जाता असत मागीर समर्थ जाणून बुजून म्हाका हाडटाल्या दोन ते कमी करतस. ते सांगता तूं कल करतले गो, हांव करून घेता सगळें म्हण सांगून तांतून तेमीच मी पण येऊन प्रश्न येना कळमें साक्षात कळत ते करून. आणि ते ब्रह्मविद ब्राह्मण ब्रह्मविद म्हळ्यार कळ्ळें ब्रह्म करीती ब्रह्म निरूपण. हा तांकां ते जाणती ब्रह्म संपूर्ण तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद. हांगा समास चौथो कडे माया ब्रह्म निरूपण. हा माया ब्रह्म म्हळ्यार कशी ताजी तांणी सांगल्या. माया नासे ब्रह्म नासे ना, माया दिसे ब्रह्म दिसे ना, माया भासे ब्रह्म भासे ना, माया नासे ब्रह्म नासे ना, कल्पांत काळी माया रचे ब्रह्म रचे ना, माया खचे ब्रह्म खचे ना, माया रुचे रुचे म्हळ्यार आमकां आवडटा. मायेगेल रूप इतकं गोमटे रूप घेऊन येत ती आमकां सगळ्यांक आवडटा. तो एका लग्न जर ठरलें तर ताका ती तागल फियांसी भायर दुसरी कल्ले दिसना आणि रुचना. ब्रह्म रुचेना अज्ञानास, माया उपजे ब्रह्म उपजेना, माया मरे ब्रह्म मरेना, माया धरे ब्रह्म धरेना धारणेसी. श्रीराम आत्ता हानी सांगल्या की हे कशी कळचें तरी आता असो हा विस्तार. माया कठीण ब्रह्म कोमळ, माया अल्प ब्रह्म विशाल, माया नासे सर्व काळ ब्रह्मचे असे. आता असो हा विस्तार चालत जाते सचराचर. जितुकी माया तितुकी माया परमेश्वर सबाह्य अभ्यंतरी. जितले हे चालतं वचने सचराचर तांत माया आणि परमेश्वर अशी एक जाल्ल्या ती सबाह्य अभ्यंतरी. कळलं मै परमेश्वर सबाह्य अभ्यंतरी असं ताका बोर उरला. जशी समुद्रांत मीठ असता, च्यात साखर विरघळलेलं असता, विंगड काढू जायना, घोळली ती आणि तो च्या गोड जालो. तशी तो गोमटो परमेश्वर हे जड मायेत आसचेली मिती माय तांतू त्या परमेश्वरांत निर्माण झालेली मिती. जशी वटवृक्षाची बीज हांत असता, त्या एक बीन तू फुल्ल वटवृक्ष असता आणि त्या बी पडना पडे ते वटवृक्ष तयार जाता. तरी ते तितुकी माया परमेश्वर सबाह्य अभ्यंतरी. सकळ उपाधी वेगळा तो परमात्मा निराळा. परब्रह्मा कले उपाधीची ना, जळी असोनी नातळे जळा आकाश ऐसे. तर तांणी सांगल्या हे कशी कळचे आमकां. माया ब्रह्माचे विवरण करिता चुके जन्म मरण, संतास गेलिया शरण मोक्ष लाभे मोक्ष लाभे. आता हे अगदी सिंपल मराठी सहज अर्थ दुसरे सांगा म्हणून ते सांगतात ती. अरे या संतांचा महिमा बोलावया नाही सीमा, जयांचे नि जगदात्मा अंतरची होय. तो जगदात्मा आमगेर भित्तरीच्या हाजी आमका प्रचिती येता प्रत्यक्ष. कळवे त्या प्रचिती कोरून दिता ती त्या संतांगेल भित्तर सुद्धा तो जगदात्मा असता आणि आमकां कोरून दिता ती. म्हणून हे पांचवो समास माया ब्रह्म निरूपण नाम. आता सृष्टी कथनांत तांणी सृष्टी श्रोत्यांगल मस्त प्रश्न. आणि हे श्रोत्यांगल प्रश्न नाही, तांक पाप समर्थांक इतकं कळवळ असं की ते स्वतःचे प्रश्न उद्भव करतात आणि स्वतःच त्याचे उत्तर देतात. तर श्रोत म्हणतके सृष्टीपूर्वी ब्रह्म असे, तेथे सृष्टी मुळीच नसे, आता सृष्टी दिसत असे, ते सत्य की मिथ्या. श्रीराम तुम्ही सर्वज्ञ गोसावी, माझी आशंका फेडावी, ऐसा श्रोता विनवी भक्तयासी. श्रीराम तावळी तो मागीर कशी स्टेप बाय स्टेप ताका समजावून सांगता की गीतेन तू. आणि श्रोत म्हळ्यार तो अशी नाही तो बारगांवची उद्दा पिवन आयिल्लो असतो. तो नाना नमुने गीतेंतून उदाहरण दिता म्हळ्यार सर्वच तो म्हणटा जीवभूत सनातन ऐसे गीतेचे वचन, जेणे वाक्य सत्यपण सृष्टीस आले. श्रीराम ह्या सत्यपणाई मग ईश्वरांचं हाने भगवद्गीतेन श्रीकृष्णान प्रत्यक्ष सांगल्या जीवभूत सनातन. तरी हे जीव असतो मगलोच सनातन अंश म्हणून. तावळी ताका जीवाक हे येनिवे सत्यत्व येनिवे हे सृष्टीक. यदृष्टम जाल्यार यदृष्टम तन्नष्टम येणे वाक्ये सृष्टी मिथ्यापणे, सत्य मिथ्या ऐसे कोणे निवडावे. श्रीराम
आता पाप ते श्रोत्या खरेच गोंधळ जाऊचे सहज घोटाळाचो मेन म्हणून सत्य म्हणो तरी नासे मिथ्या म्हणो तरी दिसे आता जैसे आहे तैसे बोली जेल म्हणना पडे. त्यांनी सांगले सृष्टीमध्ये बहुत जन अज्ञान आणि बहुजन अज्ञान आणि सज्ञान म्हणून या समाधान होत नाही श्रीराम. हा तरी त्यांनी म्हणक अज्ञानागल मत कले ऐका अज्ञानाचे मत सृष्टी आहे ते शाश्वत देव धर्म तीर्थ व्रत सत्याचे आहे. त्यावर सर्वज्ञागल राज म्हणणार हो गुरु वक्तच नाही तो हसता आणि तो म्हणता बोले सर्वज्ञाचा राजा मूर्खस्य प्रतिमा पूजा ब्रह्म प्रलयाच्या पैजा घालू पाय. तो वक्त म्हणता हा तुला बेट लायता की हे प्रतिमा पूजा मला मूर्ख असं. तरी तो म्हणता तरी तू कल्या करता. तव बोले तो अज्ञान तरी का करीसी संध्या स्नान गुरु भजन तीर्थाटन कासया फिरावे. तर इतलं गोंट कोणतानी सांगल्या होय त्या नाश जाऊचस जाल्यार अजूनही आमक जायशील आमक मेळणी नाही. त्या मेळच्या का मी थंय थंय पावचे खातीर कसले स्टेप्स घेऊ का की ह्या मायेचोच उपयोग कोर घेऊन आमका परब्रह्माला थंय पावचेस. ताजे खातीर आपण तीर्थाटन करता. ताजे थंय कल जाता तीर्थांत तीर्थे तीर्थे निर्मलम ब्रह्मवृंदम वृंदे वृंदे तत्वचिंता अनुवाद. तत्वचिंता ताज अनुवाद करता ती तत्वात चिंतन जाता. ताजे आमक केन्ना तें तत्व कळतलें हाजे बद्दल ओढ निर्माण जाता. ताजी चिंता ताजे एक हे तयार जाता. एक कल म्हणटा ती ओढ प्रचंड ओढ लागता थंय वचुल्यारी. बाकी इतल्या जणांक ज्ञान जाल्ले आत्मज्ञान म्हाका कल्या जायनी बा हांवें करता म्हळ्यार एक हे येता वादे वादे जायते तत्वबोध. ती वाद घालतात आपसान तू आमक नुसते श्रवण भक्ती घडल्यार पुरो त्या तत्वात हगूर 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 बोध जाता. आणि हो शाब्दिक बोधा चिंतन मनन कोर्ण तातूंच मज्जीत जायना पडे. बोधे बोधे भासते चंद्रचूड. आवड शिवतत्व आमकां भितर हगूर हगूर प्रत्याय येवच्या लागता. कळवे. तर तांणी सांगल्या त्यामीत गुरु गीतेन तू लास्ट टाइम सांगिले गुरु कैसे भजावे आधी तयासी ओळखावे त्याचे समाधान घ्यावे विवेकेसे. गुरु शरण वच्ची म्हणतात ती तागल पूज कशी करची तागल ध्यान कशी करचे. त्यामुळे तागल शरीरात ध्यान करचे नाही तागल गुणांचे ध्यान करचे आणि एक एक गुण आपणात कल्टिवेट करचो. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमध्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलम अचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुम तम नमामि. आता हे कल्ले हाजे कल म्हणतात ती शब्दशः अर्थ कल ब्रह्मानंद म्हणा कल्ले तरी जे खंच्याचेरी अवलंबून ना खंच्याही परिस्थितीन तू तो आनंदी असता अंडर ब्लेस. सुख दुःख ताका बाध्य ना कल्ले जाल तरी कल्मीत बाध्य ना तरी ताका कळता हो सगळं सिनेमसो असं जागृती सोपन असं. आणि तो साक्षी भावान पळयता. आम्ही टीव्ही पळयतात न्ही तशी कल घडतस ते पळयता. हा आता कोणाला मृत्यू जाल बा ताका दिसत ना तरी जाऊचेच नव्हे. आज सोमारा नंतर आज मंगळार आयलो हाय बुधवार येवचोच नव्हे. मागीर तान तू वायट लेखचें किंवा हांव भारी भविष्य सांगलें म्हण कल्लें तशें कांय ना. आनंदान राखचें. कोणी निंदा कोणी वंदा आमा आपला स्वहिताचा धंदा. तशी ब्रह्मानंदम परम सुखदम. आणि हो ब्रह्मानंद कशी असता परम सुखद ते गुरु त्याने त्या परम सुखद आनंदाच्या अवस्थेत प्रसन्न शांत शाश्वत समाधानी असती. आणि ते सुखदम परम सुखदम म्हळ्यार सुख दित्तल सुद्धा आमच्यासल्यांक सुख दित्तले असतात. केवलम म्हळ्यार कैवल्य ते कैवल्य मूर्ती ते ज्ञान मूर्ती आणि केवलम ज्ञानमूर्ती म्हळ्यार फक्त ज्ञानमूर्तीची फक्त ज्ञान भरल्या अज्ञानाची टिप्पू सुद्धा ना. कला म्हळ्यार ज्ञान आयल की सूर्य आयल की थंय उज काळोख म्हणून वर्णाची सूर्या काळोख उगत ना तशी द्वंद्वातीतम. हांगा म्हाका एक उदाहरण दिलें हांवें सान्न चेरडाक सांगलें आवसू संस्कार करच्या जाने जाता चेरडा फटी उलो न्हय मा हम तळटे चेडू निरागसपणे विचारता आमा फटी म्हळ्यार कल्लें म्हण. तशी एक कोणकी बापूस सांगता पळय कोण्याक कोणकी येवचेस ताका सांग आपण घार ना म्हणून सांगता. ह म्हणटा ठक बेल जायना पण बागेर उगडता आणि सांगता
हा बाबांनी सांगितलंय की बाबा घरी नाहीयेत म्हणून सांगायला, अशी म्हणे इतली निरागसता असता. तशी है अगदी म्हणाली मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास आणि निर्भय द्वंद्वातीतम. तांका सुख दुःख पाप पुण्य कसल्याचे द्वंद्व म्हणून ना तांगेल्या आयुष्यात काळोखू हे आणि कसले ना तांक मुक्ती नका, तांका आणि कले नका, तांक कल्ल्याची आश ना, फक्त गरजेपुरते तरी तांगा देह चलला. म्हळ खातीर जे आवश्यक असं ते जरूर करतात व्यवहार, पण कशी साक्षी भावाने. मला सगळ्या संगाती जशी व्यवहार करचे तशी करतात. व्यवहारात गरज लागल्या कोपतात ती, गरजेपुरते धन मिळतात ती, सगळं काही करतात, खातात ती, जेवतात ती, मलमूत्र त्याग करतात ती, निदतात ती, सगळं करतात. जाल्यार खंयच्यान तू अडकून पडणार, खंयचे द्वैतात अडकून पडणार, त्या केन्नाय संवाद करतात ती, वाद विवादांत चिरकून पडणार ती. ते व्यापक गगन सदृशम व्यापक मन तांगेले, तांगेल सगळी फॅमिली तांगेली, मगल चेडव हीच मगल नाही, सगळे जगातली चेडव तांगेली. आणि सगळे जे अज्ञानी लोक असत तांचे बद्दल तांका पाप दिसतात, तांका कशी वयर काडचे. तत्वम अस्याद तत्वम असी आदि लक्षम, हे तत्वम असी तेतूंच अस, हे जे लक्ष अस ते तांच्या दोळ्या मुखार केन्नाय वाटना. एकम परब्रह्म एक जालेले न्ही की ते कायम एक असतात. नित्यम तांक गोत असता हे मृत्यू सुद्धा जागृतींतलो स्वप्नांतलो मृत्यू असो, मगल मृत्यू केन्नाय जायना. तो विमलम अचलम, हा कसले त्यात चल बिचल जायना मनाची, हे मनाची चल बिचल असं म्हणजे आंतरिक चल बिचल जायना. तो चमकता धावता, तवे एक्सरसाइज करता, योगा एक्सरसाइज करता, प्राणायाम करता, सगळं करता. जाल्यार विमल मल ना, कोणाच्या बद्दल वाईट विचार ना, अचल मन अंथन हाल ना, कासावीस जायना. थोड वेळची अशी अशी आता त्या हाक सुद्धा सान्न चरडाक न्ही अशी नुसते अशी हे केलेली स्किन न थरथरता. तशी खंयचे प्राण्याक गायीक म्हैशीक जर तुम्ही चिकेकले खड मारी तांगेल अशी त्या बाजूक तितले बाजूचेर स्किन थरथर जाता. तशी तांगेल जावच्या पावस जाल्यार समुद्राचे लाट येता न्ही वता, येवच्या पावना वता. तशी ते अचल सर्वधी साक्षीभूतम, सगळ्यांक साक्षी भावान पळयतले. भावातीतम भावाचे अतीत तांक कल्ले, भाव अतीतम खंयचे भाव खंयच्यान तूं शिरकून पडनात ते. त्रिगुण रहितम सत्व रज तम ह्या त्रिगुणांचे भायर आशिल्ले ते. माईक देहांत कल जाता, माईक देह जाल्लाची त्रिगुणाने पैकी नाही. तशी ते देह धारण करून जोपर्यंत जिवंत असत देहाने तोपर्यंत त्रिगुण तांकाय असत. जाल्यार तांगेल भितरली अवस्था हांग वर्णन केल्या सद्गुरू गेली, त्या शक्तीची अवस्था वर्णन केल्या की देहाची नाही. तांगल्या त्या कशी घाल घेतात ती, कल ड्रेस घालतात ती. आमदार स्वाम्यान एक जोक सांगितलं. एक कोणती इंटरव्ह्यू घेऊन चाईल तरी सान्न चरडा घेऊन येले 2-3 वर्षाच्या नवीन फ्रॉक घालून येईल ते. तरी येऊन अशी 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 हालत आली कळलं आणि नाचतात तांच्या मुखार मुखारी. तरी तांक दिसले ही बैस नाकल्याक बैस मा तुकले जाय वे चॉकलेट दिले केले ना ना अशी. पण हांव सगूर सांगता ते की तिका तीन गोमटे फ्रॉक घाल्या न्ही म्हणून तुम्ही एप्रिशिएट करता म्हणून ती फिरून दाखयता असं. ओहो ताजे खातीर गोमटे स तुगेल फ्रॉक म्हणती स्वाम्यानी. कडेरी बैस मात पाय दुखता तुला बसल्यार खुसूफुसू करके कानान तू आवसुल्या आवसून विचार खे कल खुसफुस उलयत गो तू हाने आवसूक विचारले स्वाम्यानी. हांव सांगत न्ही हांव सांगू वे तुम्ही हासतले म्हणून. जाल्यार चेडूं नवे सांग निरागस भाव कशे असता. तिने आवसूक विचार खंय पाप हे स्वाम्याक गेले हांक हो एक ड्रेस असवे कायम तोच ड्रेस घालतात मग. स्वाम्याक कितलो हास आयलो. म्हळ्यार अशी असता तर तांकां ड्रेसाच कले पडनी जाल्यार मनाचे भाव कशे असतात. तेवे जोक्स मारतात ती, तेवे हासतात ती, तेवे गंमत करतात ती, चेडवान चॉकलेट दितात ती, कोणी दिल्यार ते बरें करून खातात. आमगे स्वाम्याक मगल हातचेच रंग पावडता कळंब म्हळ्यार प्रिती अशेंच ना कल्ले पन्नार आनी ते जेवतात ते. असले सद्गुरूंक तम अहम नमामी, सद्गुरू तम नमामी. हे गुरु गीतेचे ईश्वर आणि पार्वती सांगेले सद्गुरू ध्यान कशे करता. तेथे सृष्टी मिथ्याभान उरेल कैसे. तावळी ऐसा सज्ञान बोलिला सद्गुरु तो ओळखिला
सृष्टी मिथ्या ऐसा केला निश्चितार्थ. आता कळव्या सृष्टी मिथ्या म्हणा कशी म्हणू, कितले वर्षांचाच नाश जावं पण ते मिथ्याच हा निश्चयाने. तरी काही त्या श्रोत्यागल समाधान काय जाय. श्रोता ऐसे न मनी कदा अधिक उठिला विवादा. म्हणे कैसा रे गोविंदा अज्ञान म्हणतोसी. मग तू अज्ञान कल्याक म्हणता. अरे गीतेच वचन तू ना म्हणतोय. जीवभूत सनातन ऐसे गीतेचे वचन. तयासी तू अज्ञान म्हणतोसी, गोविंदाक अज्ञान म्हणते तू. ऐशा श्रोता आक्षेप करी विषाद मानिला अंतरी. याचे प्रत्योत्तर चतुरी सावध परिसावे. त्यावेळी तो वक्त सांगता गीतेस बोलिला गोविंद, त्याचा न कळे तुझं भेद. म्हणून या व्यर्थ खेद वाहतोस. तर गीतेन तू जशी जीवभूत सनातन म्हण्यात आणि हेवे म्हण्या अश्वत्थ सर्व वृक्षांना म्हण्या की ना. एक बाजूने की पिंपळा झाड मळारीच हावं म्हणून विभूती योगांत येईल 10 अध्यायांतून 26 श्लोक असं 26. तर त्या म्हणतात माझी विभूती पिंपळ म्हणून बोलिला गोपाळ. पण वृक्ष तोडिता तत्काळ तुटत आहे. तुटून वत्त खांडून घालच्या वत्त ना जाता. तरी त्या अनेक बाजूकता निकल म्हणल्या. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुता. भगवद्गीते 2 23 म्हणाले हा मग शस्त्राचे तुटेना अग्नीचे जळेना उदकामध्ये कालवेना स्वरूप माझे. अशी कडे हान म्हणल्या कोणे कृष्णाने झाल्या. पिंपळे हावंच म्हणल्या आणि हेवे हावंच म्हणल्या तत्व. तरी पिंपळ तुटे शस्त्राने, पिंपळ जळे पावकाने, पिंपळ कालवे उदकाने नाशिवंत. मागिरी हे कशी हाच मेळ कशी घालचो. आत्ता हांग ते म्हणतात ती तुटे जळे बुडे उडे आता ऐक्य कैसे घडे. म्हणून हे उजेडे सद्गुरु मुक्ते. उजेडे म्हणा क्लिअर जाता, स्पष्ट दिसता. उजवाड जाय आपण सगळं स्पष्ट दिसायला लागता. काळ कांतू आमक कले योग एक हे पडले की सर्प की कले म्हणून बई दिसता. तशी आता कृष्ण हान म्हणा इंद्रियाणा मनश्चास्मी आणि उदाहरण देता. कृष्ण म्हणे मनतो मी तरी का आवरावी उर्मी चंचळ मनाची. वाटेल तशा मी कल्ल्या वागून आहे. कृष्ण म्हणे मन ह्यांची कृष्ण म्हणतात म्हण्या स्वतःच म्हण्या सगळे इंद्रियांत हा मन असं म्हणून मी तक आवर चिकल खातीर. तर तान सांगल्या कृष्ण का बोलिला ऐसे साधन मार्ग दाखविला. ऐसे कृष्ण का बोलिला साधन मार्ग दाखविला. खडे मांडून शिकविला वो नामा जेवी. हे धूळ पाटी म्हणतात. ए फॉर ऍपल, बी फॉर बटरफ्लाय तर शिकेतात. बी फॉर बटरफ्लाय जाता, बी फॉर बॉल जाता, बी फॉर बेबी जाता आणि कलकल जाता वय की नाही. तशी पण त्या कळका सान्न चरणाक तांक बॉल तांगत असता म्हणून बी फॉर बॉल म्हणतात वय की नाही. तरी त्यांनी सांगल्या हे सगळे तुम्ही ऐसा आहे वाक्य भेद. सर्व जाणे तो गोविंद देह बुद्धीचा विवाद कामाने. आत्ता हांगितान सांगल्या की असले मस्त देव देव तू म्हणता देवागल पूज करची म्हणून. हे कसले देव रे. एकाहुनी हे पळे एके कल्पनेची पोटी होती जाती अनंत सृष्टी. तया सृष्टीची गोष्टी साच केवी. कल्पनेचा केला देव देवही कल्पनेनेच करतात. तेथे झाला दृढ भाव. बाहेर धोंड एक दिवस दिसलं खै की कचऱ्यात पडलेलं गमतो दिसलं म्हणून पाय भरूया म्हणून बाजू कांडवल खेकन की झाडा म्हणा. दुसरे दिवस ह्यो हंग उत्पन्न झालो देव म्हणून सांगून ताका शेंदूर बिंदूर थापलं. दुसरे दिवस कोणकी ताका चप्पल बाजू काढ नमस्कार करताना तिसऱ्यान पडले तो येऊन आणि त्याने फुलं घाली. अशी कोणता देव निर्माण झालं. पाषाणाचा देव केला एके दिवसी भंगोनी गेला. तेणे भक्त दुखवला रडे पडे आक्रंदे. तशी देव हारपला घरी. एक देव नेला चोरी. एक देव दुराचारी फोडीला. जरी हानी सांगल्या इतलं असंख्य देव असत पण तांतू देवच हे खर असता जाल्यार आमक माग का कल्ले हे कळना. म्हणून आम्ही देवा तुगल देवत्वांत म्हाका एक जाऊन दिसतो. हे अगदी भाव पूर्ण हाज्यान तुम्ही सांगात फुल्ल घाल का म्हणना. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. तशी जे तुमचे असं ते दियात ताका.
तरी कल झाले आमचा देव बहुसत्य आम्हा आकांती पावत म्हणतात ते. पूर्ण करी मनोरथ सर्व काळ. म्हणजे आम्ही मनोरथ करतो बसचे आणि देवाने ते पूर्ण करचे. हे देवा एक काम वे आम्ही ताका कामाला येतात. अक्षरशः आमचं तर म्हणतोय तो नाही तर कल जाता आता म्हणतात की आता इथं मनोरथ पूर्ण करताला आजकाल तागल कले सत्व नाबा. जशी म्हैस आणि दूध दिताल तळतात किंमत असते. दूध देऊनची बंद झाली मानतार झाली किती खटकाला तशी तो देव तो सगळं हगल मनोरथ पुरे त्याची कोड कौतुक केले. आता म्हणता आता म्हणे हाने समोरची हे कर नी ताक वेळ नाही ना बिझनेस वाढलाय हे केलं तो बिझीची त्यावेळी गीतेच अध्याय वाच सुद्धा एकलं ऑफिसा वेळ जात म्हणून फास्ट फॉरवर्ड करतो त्याला नेम एक अध्याय वाची ऑफिसा वची ना आणि त्या वेळ तशी वाच ऐकन असताना वचुल्या री कले पुणे वाईट झाल्या री बॉसान कले हे केले री डिमोशन झाल्या री म्हणून भये ने त्या ऐकून चेंची झाल्या ऐकून जात ऑफिसा वेळ जाता म्हणून फास्ट फॉरवर्ड असं जातं उपयोग करता जाऊ हा तर त्यांनी सांगले हे आपुली कल्पना प्राप्ता ऐसी फळे जाणा परी त्या देवाची या पुन्हा वेगळ्या म्हणून हे माया भ्रमणे ही माया सृष्टी मिथ्या कोटी गुणे वेद शास्त्रे पुराणे ऐसीच बोलती. त्यामिती त्यांनी सांगल्या पंचभूतातीत देव सृष्टी मिथ्या सृष्टीपूर्वी सृष्टी चालता सृष्टी अवघी संवारता शाश्वत देव तत्वता आदी अंती जशी तशी असता. आणि नंतर त्यांनी 8 सृष्टी वर्णन केलं. लास्ट टाइम सांगितलं कल्पने सृष्टी शाब्दिक सृष्टी गंधर्व सृष्टी पुरे ज्वर ताप येऊन बडबडचे ती एक सृष्टी. म्हणून सृष्टी नासिवंत जाणती संत महंत सगुणी भजावे निश्चित निश्चया लागी. त्यांनी सगुणी कल खातीर भज का तरी निश्चय त्या सगुणा उपयोग कोरून घेऊन त्या सगुणाक प्रसन्न कोरून घेऊन आम्ही निश्रेयस मक्का निश्चयाने श्रेयसच जाय मक्का. खल्या म्हणाल ही माया एकदम दीना मस्त कष्ट हडेता निग्रह करता अनुग्रह करची पहिल्या शक्य अस की माय असं झालं तिने तितकं खुश केल्याशिवाय आमक मुखार वचुक जाय ना त्याने तिकल मस्त उपयोग जाता. सगुणाचे आधारे निर्गुण पाविजे निर्धारे सारासार विचारे संत संगाने. आता असो हे बहुत संत संगे कळे नेमस्त येरवी चित्त दुश्चित संशयी पडे. आता तव शिष्ये आक्षेपिले सृष्टी मिथ्या ऐसे कळले परी हे अवघे नातीने तरी दिसते का परत त्यांची रामायणातू रावणा अलबध झालो बाहेर चल सीते घेऊन एका ते रामायण ऐकले ते सीतेल हरण झाले रावणान हरण केले रावण सीतेल हरण केले म्हणतात ती तरी रामाक मिळतं ना त्या हरण हातान मिळकी सीत मिळली. तिचा हरणाची सीत केलं झाली म्हणून तशी त्या अंग श्रवण भक्ती तशी असतात. परत त्याचे प्रश्न तो विचारतात दृश्य प्रत्यक्ष दिसते म्हणून असं सत्याची वाटते यासी काय करावे ते सांगा स्वामी. तर त्यांनी सांगल्या एवं सृष्टी मिथ्या जाणून रक्षावे सगुण ऐसी हे अनुभवाची पूर्ण अनुभवी जाणती. आता हांगा समासात्व सगुण भजन निर्माण जाता त्या मी वाच्या सगुण भजन सात्व श्रीराम ज्ञाने दृश्य मिथ्या झाले. हांग पहिल 2 कल खातीर सांगले ताजे लिंक लागता. आता एकूण एक आज पहिले आम्ही वाच्या मराठीत सोपे कळणातील अर्थ सांगता. श्रीराम सगुण भजन समास 7वा दशक 6वा ज्ञाने दृश्य मिथ्या झाले तरी का पाहिजे भजन केले तेणे काय प्राप्त झाले हे मज निरोपावे. म्हणले आत्मसाक्षात्कार जाऊन अंतिम सत्याचे दर्शन जाता असे कळले गुरुनी सांगले आमका जाल्यारी. आणि पंचभौतिक दृश्य विश्व हे मिथ्या असं असून नाशील वरी तरी मागेरी सगुण उपासनेक परमार्थांतले स्थान उरनाच नाही. मग कल खातीर आम्ही कर का सगुण उपासन कसले खातीर कर का त्या मग सांगा ती का भजन केले पाहिजे. श्रीराम ज्ञानाहून श्रेष्ठ असे ना तरी का पाहिजे उपासना ही माईक असता. म्हळ्यार आम्ही जप करचो आणि पूज करची उपास करचे किंवा श्रवण भक्ती करची ऐकूनचे शाब्दिक ऐकूनचे
हे सगळे हाज्यान ज्ञानाहून श्रेष्ठ असे ना तरी का पाहिजे उपासना. उपासना म्हणतात कळलं. तरी उपासन कल आत्मज्ञानापेक्षा जर दुसरी कले श्रेष्ठची ना तरी उपासन कल्ला कोर का त्या कोण लोकांक कल मेळटा. मुख्य सार ते निर्गुण तेथे दिसेची ना सगुण. जे निर्गुण असं तांक कल्लेच ना फक्त निर्गुण आणि ते आमक दिसना. थंय काही सगुण कोणाला मूर्ती दिसना कल्ले ना. मागीर भजन भजन केलियाचा गुण मज निरोपावा. हांव त्या सगुण मूर्तीची पूज केल्यारी ताज गुण कल्लो म्हाका मेळटा कल उपयोग जाता ते सांगा ती. जे समस्त नासिवंत त्यासी भजावे किन निमित्त कल खातीर. जे समस्त नासिवंतच म्हण तुम्ही इतले जीव तोंड सांगून मग शेवटी पटले म्हण जाल्यार एक शंक येता. मागीर भजन कल खातीर करता त्यासी भजावे किन निमित्त. सत्य सांडून असत्य कोणे भजावे श्रीराम. जेन्ना गोत्तस हे खरेंच ना. आम्ही हडोड्डे जाल तर चेरडू बाहुली घेऊन खेळता बरोबर. पोट जायना पण सुद्धा बाहुली घेऊन खेळत ती ना जाल्यार हांगा एक उदाहरण दिता. चेरडू जरी बाहुली किंवा आटकुळ्या रांदप करतात चेरडू तरी तिगल आवस होड जाल्या ती गमत कोण पळयता आटकुळ्या रांदप. हा आणि एक दिवस ती कोणे फ्रेंड्स ना ती तावटी आव सुसऱ्या चेरडा सांगा खेळू बसता. हा चल आता गॅस लाव्या ह अश करू हे करू जाल्यार ती समज गोत्तस की असत्य बरोबर. आणि त्या चेरडा गोत ना चेरडा खरे दिसता जाल्यार ते हगूर हगूर आटकुळ्या रांदप कशी करता. पीठ कालोवका लागता कडे ताजी गुळी करपा लागता ती कडे त्या लाटका लागता ती सान सान गुळी करून दिसती. सान तिगल लाटपळे नळी ताजे ते करता सान हाजेर भाजीलवार करता अशी कोण तिक्का ओनामा. हे अशी करची असता तशी करची असता. देवागल गुण कशी हे कळत तुमका. असत्याचा प्रत्यय आला तरी मग नेम का लागला. सत्य सांडून गलबला कासया करावा श्रीराम. निर्गुणाने मोक्ष होतो. निर्गुण मेळल्यार मात आमकां मोक्ष मेळटा. म्हळ्यार आमगल खरेची मोहाचो क्षय जाता. जन्म मरणाच्या फेऱ्यांत आमी चुकता ती केन्ना आमकां निर्गुण आत्मतत्वाच बोध जाता त्या वेळार. निर्गुणाने मोक्ष होतो प्रत्यक्ष प्रत्यया येतो. सगुण काय देऊ पाहतो सांगा स्वामी श्रीराम. सगुण नासिवंत ऐसे सांगता पुन्हा भजन करावे म्हणता. तरी काशासाठी आता भजन करू. स्वामीचे भिडेने बोलवेन एरवी हे काहीच मानेन. साध्यची जालिया साधना का प्रवर्तावे. ऐसे श्रोतयाचे बोलणे शब्द बोले निर्बुजलेपणे भित भित उलेत भीड पळ्या. म्हळ्यार स्वामी कल म्हणटले म्हण स्वामीचे भिडेने बोलवे ना तुगल भीड पडले म्हाका विचारची म्हळ्यार कशकी जाता ऑकवर्ड दिसता जाल्यार मगल मन मानना ना म्हण. साध्य जावचे जर मेळोनचे जी आमगल साधन असती जर पट्टी अस तरी आमकां साध्य पळोवंका न्हय. हे सगळं झंझटान पडचे कले का प्रवर्तावे श्रीराम. ऐसे श्रोतयाचे बोलणे शब्द बोले निर्बुजलेपणे याचे उत्तर ऐकणे म्हणे वक्ता श्रीराम. गुरुचे वचन प्रतिपाळणे हे मुख्य परमार्थाचे लक्षण. वचन भंग करिता विलक्षण सहजेची आले. टाळकल कोरका म्हणून आज्ञेसी बंधावे सगुण भजन मानावे. श्रोता म्हणे हे देवे का प्रयोजिले. का प्रयोजिले म्हणकले की गुरुची आज्ञा शिरसावंद मानका आणि सगुण पूजा मनापासून करका. हे म्हणना पडे श्रोत म्हणता गुरुदेवा तर मी सगुण भजन करचे प्रयोजन कल्ले हे तू कल्लो. नुसते तुझे विश्वास दवरची म्हण दवरची जाल्यार हांव दवरता जाल्यार म्हाका मनात ते कीड बसले न्ही ती वचका. तेमीत म्हाका सांग काय मानिला उपकार कोण जाला साक्षात्कार. तुमका प्रत्यक्ष प्रत्ययायल म्हणता ती तरी कल्ल साक्षात्कार झालो किंवा प्रारब्धाचे अक्षर पुसले देवे श्रीराम. तरी हांगा तांणी सांगल्या होणार हे तो पालटेना भजन काय भजने काय करावे जना हे तो पाहता अनुमाना काहीच नये. तरी तांणी सांगल्या उखाल भोग आमटेस इत्या म्हळ्यार समर्थांक जशी तांकां आत्मज्ञान जाल्लें तांणी कशी साधन केली कशी सगुणान तांणी रघुनाथागल पूजा केली वय की नाही. श्रीरामागल सगुण पूजा कोर तांणी निर्गुणांताय रामतत्वाला ते पावले ते आणि कड्डेरी तांणी रामांत एक जाले
कशी सगुणाचोच फायदो घेतलो. त्यांनी ते सांगतात म्हजेर विश्वास दवरी. अरे तुम्ही ते सांगता ती की तुम्ही हाजे साहेबाक मस्क मारतात कले कळना जाल तर की हय की नाही कळना तो पगार दिता म्हणून. तरी हो तरी देव सगळे आमगेल काम कोण दिता सगुण देव इतकी कृप करता आमचेरी कल्या म्हणा त्या आत्मज्ञानाने तांगल शक्ती ताकस शक्ती असता का पण ते केन्ना कोणी नाश जावचेस तांतून देवत्व सत्य आस त्यामुळे त्या देवत्व जाणचे खातीर आम्ही सगुणाची इतके भावान पूज करूया की त्यांना सगळे दिवन काम अशी त्यांनी हे केलं. हे तो पाहता अनुमाना काहीच नाहीये. हे सगळे आता मी हांगा राबया कल्या म्हणारी हो कॉन्टेस्ट नंतर आणि हे परत आत मुखालपंता आम्ही सात्वची समास फक्त घेऊया आणि त्याच खातीर हे तुम्ही पहिले दोन भोग आमचे दर्शक असं दर्शक साहावा तुमगे लहान तू जर मेळल्यारी ते तुम्ही वाचसा ती सांगितले आणि कले कळना जाल्यार पेन्सिलीने किंवा एक बरोवन दवरात खंय करून आणि नेक्स्ट टाइम विचार किंवा ग्रुपांत विचार ग्रुपान नाक्क जाल्यार मेसेजीस येतात जाल्यार असले मेसेजीस घालात हाजे मिनींग कळ्ळें ताजे मिनींग कळ्ळें कले कळना जाल्यार विचाराती हे अशी कशी आम्ही अशी केल्या आमकां अशी अनुभव आयलो हे विचारल्यार समर्थ ते एक्सप्लेन करून सांगता ती आमकां तरी ताका भीड आम्ही पाव नये आणि तू पळय श्रोत्यान कितलो आक्षेप घेतले तर प्रत्येकाक ते समाधानकारक उत्तर दितच त्यामुळे आम्ही हांगा आता राबया आणि मुखालपंता हे करूया. तरी समर्थ हांगता गेली आमगल तसल्या गेली कळकळ असं की ते खरेंची हे करतात आणि म्हणतात समर्थ रामाला हीच मागून घेतात तांगल सगुण राम चराचरी भरला आणि कले ध्यान करू जात मन हारपले सगुणी जाहले गुणातीत ध्यान करू जात जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण करी चाप बाण राम माझे मनी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझा ध्यान करू जात करी चाप बाण शोभत असे राम माझे मनी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझा ध्यान करू जात आणि ती सगुण मूर्ती पळेल की हा इतकं शांत जाता तो मग सद्गुरू त्यांनी त्या रामतत्वाने ह्याची सगुण रूप घेऊन म्हाका पाययार बसून म्हाका राम नाम दिलेले आणि म्हाका मनाक विश्रांती मेळी ताच्यात हे हितगूज हांव तुका सांगता रामदास म्हणे विश्रांती मागणे जीवीचे सांगणे हितगूज ध्यान करू जात मन हरपले सगुणी जाहले गुणातीत असले सद्गुरू रामदासांक आम्ही पहिले वंदन करता कल्या म्हणा ते आमचे खातीर इतले कष्ट घेत असत तांगा ऋण आम्ही चुकूनचे जायना शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा जय जय रघुवीर समर्थ सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय महारुद्र हनुमान की जय श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय गंगाधर स्वामी मला टांगल भाऊ सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय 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 रघुवीर समर्थ ओम नमो भगवते श्रीधराय नमः ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः जय जय रघुवीर समर्थ. आणि आता त्यांनी म्हणलेली प्रार्थना लोकांखातीर असा आहे दान
कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी दयाळा कल्याण करी दास म्हणे आम्ही केले पावल दयेसी नाही करी दयाळा कल्याण करी राम राया कल्याण करी जय जय रघुवीर समर्थ. आता हे विवेचन पुष्प आम्ही श्रोत्यांत बशी समर्थ आणि समर्थ रामदास आणि जय जय रघुवीर समर्थ तांगे चरणाचेर दवरया श्रोत्यांग चरणाचेर हांव दवरता आणि कसलेय चूक असल्यार चूक भूल द्यावी घ्यावी माफ करावे आणि वाईट केले असल्यार ते बगल मीत करता जाल्यार जे बरें हे समर्थ सार असार आपूण उडोवचें आणि सार घेवचें आणि घोमटे कोण ताजें चिंतन मनन करुया आमी आणि तुमकां जाल्ले तावळी हे अशी वाचता ती तुमी म्हळ्यार ते परत रिवायज जातले. नंदन्तु साधका सर्वे नश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.